नमस्कार विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. ಆರೋಗ್ಯದ ಮಹಾಭಾಗ್ಯ ಸಂಗತೆ ಉತ್ತರತೆ ಅನುಭವ ಅಮಸ್ಪೂರ ಗೊತ್ತಸ. आरोग्य भरीत आणि सक्रिय जीवन करो मंदालर आमचे अंगांगाचे चलन दैहिक क्षमता मस्त महत्व पावता. अपघात शस्त्रक्रिया स्पोर्ट्स नाहीतर खेळताना हवे ते दुःख स्नायू आणि हाडांते ತೊಂದರೆ असे दुसरे दुसरे दैहिक चलन ತೊಂದರೆನ್ಸುನು ಚೇತರಿಕ या हुशार हवे ಮುಂದಾಲर फिजिओथेरपी चिकित्सा अभ्यास हवे होता. आयच्या आरोग्य प्रतिबिंब कार्यक्रमांत वैज्ञानिक ज्ञान प्रायोगिक कौशल्य आणि रोग्या ಒಟ್ಟು मोगान बोलून त्यांचे आत्मविश्वास वाढवते काम करीत असत फिजिओथेरपिस्ट डॉक्टर राहुल प्रभू दोटा करपे. हे आज स्टुडिओस आयनीस येतं. तुम्हाला नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. नमस्ते. ह्यांचे ಒಟ್ಟು बोलवताना आधी ह्यांचे एक परिचय बघून घेऊन येऊया. फिजिओथेरपिस्ट डॉक्टर राहुल प्रभू, श्री बालकृष्ण प्रभू दोटा करपे आणि श्रीमती संध्या प्रभू ह्यांचे पूत. हिनी आಳ್ವಾಸ್ कॉलेज ಅನ್ಸುನು फिजिओथेरपी पदवी शिक्षण करून कोड्यालचे एजे आस्पत्रेंत काम शुरू केलेन. त्याच्यापरांत वेल्लॉक आस्पत्रेंत राष्ट्रीय आरोग्य मिशन NHM योजनेंत 5 वर्सांसनो फिजिओथेरपिस्ट होऊन सेवा करीत असत. हे ऑर्थोपेडिक आणि न्यूरो रोगियांस चिकित्सा करतात. रोगियांनी वापास त्यांच्या सामान्य जीवनास येऊन स्वावलंबी होऊन जीवन काढूया म्हणून सांगते ह्यांचे मुख्य उद्देश. डॉक्टर राहुल, आता आरोग्य क्षेत्र म्हणून आम्ही सांगताना ह्याचा व्याप्ती एक विशाल होऊन असा. आता इथे आयुर्वेदिक येता, होमिओपॅथी, मेडिसिन, नर्सिंग असात, फार्मसी असात, फिजिओथेरपी असात. आता हेंतू तुम्ही एक फिजिओथेरपीत एक शिक्षण तुमच्या पदवी शिक्षणाचं आಯ್ಕೆ करूय कारण काय? कारण म्हटलं मी सेकंड PU करत असताना मी फिजिओथेरपी केलं आಳ್ವಾಸ್ कॉलेजान. त्यांचे लेक्चरर्स आयले ते. तिने फिजिओथेरपी काय तें ओरिएंटेशन दिलें ते काय तें दोन तारख जाल्ले नाही ते. त्याच्यापर्यंत PU जाल्यापर्यंत एक दीस आಳ್ವಾಸ್ कॉलेजास जाऊन एन्क्वायरी करून मी ते जॉईन जाल्लो कितें म्हणले एक आमच्या घरला लागीत डेली अप अँड डाऊन करवात. मिगे दूर दव्याम नाही हॉस्टेलांत रोव्याम नाही. तसं मी जॉईन होताना तिथे काय गोत नाही ते फिजिओथेरपी काय मिगे शिकत असल्यावरीत काय ते फिजिओथेरपी काय ते कैले पेशंट येतात काय ते ट्रीटमेंट असतात त्या पुरा शिकून अभ्यास झाला मला. ओके. आता एक फिजिओथेरपी एक चिकित्सा क्रम म्हटल्यार काय आणि ह्याचा एक महत्वाचे विचार सांगवत. फिजिओथेरपी म्हटलं मेन एक ड्रगलेस ट्रीटमेंट म्हणून त्यांतो आम्ही काही मेडिसिन पुरा देत नाही बदल डॉक्टर बरे. आम्ही त्यांतो इलेक्ट्रोथेरपी मॉडॅलिटी म्हणून असा त्यांतो टेन्स म्हणून असा अल्ट्रासाउंड म्हणून असा मिगे ट्रॅक्शन असा रशियन करंट IFT जसे बदल इलेक्ट्रोथेरपी मॉडॅलिटी असा त्या यूज करून आम्ही ट्रीटमेंट देतो पेशंटाचं. मिगे मेन होऊन आम्ही कैल्या कंडिशन आयल्यारो पेशंटांचे आम्ही एक्सरसाइज मुखांतर त्यांचं ट्रीटमेंट देतो. इम्पॉर्टन्स म्हटलं एक मेन फिजिओथेरपीस पेन होण्या करवे जन येतात दुःख होणी करवे मिगे ಕೆಲವೊಂದು ಮೂವ್ಮೆಂಟ್ पुरा टाईट होऊन असतात पहिल्या कंडिशनांचं त्यास एक्सरसाइज देतो. मिगे ಕೆಲವೊಂದು बॅलन्स पुरा असत नाही बदल रोगाचे मुखांतर बॅलन्स पुरा होणे असता त्यांस आम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट देतो. तसं फिजिओथेरपी मेन म्हटलं एक मॉडॅलिटी यूज करून मिगे एक्सरसाइज देऊन पेशंटांस आम्ही बेटर करतो. ओके. सो ड्रगलेस ट्रीटमेंट म्हणून. आता तुम्ही मॉडॅलिटी म्हणून सांगितलं इंगड एक मॉडॅलिटी ते विचार एक सांगवता मस्त. इलेक्ट्रोथेरपी मॉडॅलिटी म्हटलं एक अल्ट्रासाउंड मशीन म्हणून असा त्या आम्ही एक आता पॉइंट पेन असता केल्यानंतर इथे युजली आपटताना दुखताना मिगे टेंडिनायटिस म्हणून असता एक पॉइंटान दुःख असतात शोल्डरान दुःख असता त्यास लोकल पेन असल्यार आम्ही अल्ट्रासाउंड म्हणून यूज करतो. मिगे टेन्स म्हटल्यार त्या इलेक्ट्रिक वेव्स असतात त्यांतू बदल सेटिंग असा
आम्हाला कैले पेशंटाच आम्ही असेस करून त्यांचे कैले टायपाचे दुःख म्हणून असेसमेंट Diagnose करता त्याच्यापर्यंत आम्ही त्यास कैले हवे झाले त्या ट्रीटमेंट टेन्स हवे IFT हवे आम्ही ट्रीटमेंट देतो मी ಕೆಲವು डिस्क प्रॉब्लेम असतात डिस्क कंप्रेशन व्हायचे त्याच पुरा आम्ही काही नेक्कांत डिस्क प्रॉब्लेम झाल्यावर नेक ट्रॅक्शन म्हणून घालतात बॅकान डिस्क प्रॉब्लेम झाले लंबार ट्रॅक्शन म्हणून असतं त्या घालतो त्याच्यापर्यंत दुखून झाल्यापर्यंत आम्ही एक्सरसाइज मुखांतर त्यांचं ट्रीटमेंट द्यावे स्टार्ट करतो बहुशा तुम्ही सांगितलं एक्सरसाइज म्हटलं हा आता ड्युरेशन तुम्ही कसं डिसाईड करता ड्युरेशन डिपेंड्स त्यांचे कंडिशन कसे असतात ಕೆಲವೊಂದು 1-2-3 ಸೆಷನ್ ಅಂತ ಬೆಟರ್ होता ಕೆಲವೊಂದು मस्त टाइम हवा सो ते येताना त्यांचे कंडिशन कसे असतात असेसमेंट करून कल्ल्यापर्यंत आम्ही ड्युरेशन सांगवत त्याच्या आधी आम्हाला सांगू येत नाही सो प्रोग्रेस झाल्यापर्यंत त्या रिझल्ट आल्यापर्यंत आम्ही ड्युरेशन पुण्या करत येतो आता तुम्ही फिजिओथेरपी शिक्षण केलं बॅचलर्स इन फिजिओथेरपी आता हाय तुम्ही आಳ್ವಾಸ್ कॉलेज ಅಂತ केलं ह्या परांत तुमचं एक वृत्ती जीवन कसं आरंभ झालं माझे 2017 फिजिओथेरपी कंप्लीट झालाय त्याच्यापर्यंत मी एज हॉस्पिटलांत जॉईन झालो एजंत कॉर्पोरेट हॉस्पिटलांत जॉईन झालो त्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ते मला बदल डिपार्टमेंटचे मस्त एक्सपोजर गावलाय ते मी एक 2.5 ವರ್ಷ ಸುತ್ತು ಮಿಗ್ಗೆ 2020 NHM ಅಂತ कॉल फॉर झाले फिजिओथेरपिस्ट त्यास अप्लाय केले त्याचे इंटरव्ह्यू पास झाल्यापर्यंत मी वेनलॉकास NHM अंडर फिजिओथेरपी होऊन स्टार्ट केलं आता एक 5 वर्ष कंप्लीट झाले वेनलॉकांत आता तुम्ही फिजिओथेरपी हा एक चिकित्से ಎಂತದತ್ತಾನ ಆರ್ಥೋಪೆಡಿಕ್ ರಿಲೇಟೆಡ್ ಸಂಬಂಧಿತ ಕೆಲವು ದುಃಖ असता त्यास तुम्ही चिकित्सा देताव हे ते विचार सांगवते खाली ऑर्थोपेडिक म्हणून नाही फिजिओथेरपींदा मी ऑर्थोपेडिक रिलेटेड हो बघतो पुरा जॉईंट पेन लाईक पुरा जॉईंट पेन असतात शोल्डर पेन नेक पेन बॅक पेन नी पेन तशा सर्जरी झाल्यापर्यंत फिजिओथेरपी असतं ऑर्थोंत न्यूरो रिलेटेड केसेस असतात न्यूरो रिलेटेड स्ट्रोक एक साइड वीकनेस होता त्या असता स्पायनल कॉर्ड इंजुरी नाहीतर ऍक्सिडेंट होऊन नाहीतर पडून स्पायनल कॉर्ड पेट होऊन त्या पेट दल्ल्याचे काल पॅरालिसिस होऊन असता बल असत नाही त्याच ट्रीटमेंट देतो पार्किन्सन डिसीज म्हणून येता त्याच ट्रीटमेंट असता आमचे पीडियाट्रिक केस नेकरांचे संबंधित ಕೆಲವು ಕಂಡೀಷನ್ असतात सेरेब्रल पाल्सी डाऊन सिंड्रोम तसले केसेस असता मेन मिगे मस्त पेशंट स्पोर्ट्स इंजुरीज असतात स्पोर्ट्स इंजुरींचो आम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट देतो डॉक्टर राहुल आता आम्ही एक ಹಿರಿಯ ಲೋಕಾಂತ ಬಗ್ಗೆ आम्ही समस्या बोलत म्हणतालर त्यास एक त्या प्रायर हिन नमुने ते एक समस्या येता आणि एक चिकित्सा कसं देवत त्यास आता प्राय बरीत आमचे देहांत पुरा चेंजेस होत असतात बोन वीक होता ऑस्टिओपोरोसिस म्हणतात मसल्स वीक होतात जॉईंट वेअर अँड टेअर आर्थरायटिस म्हणतात त्या होता त्यांचा पोस्चर चेंज होता बग्गोन जातात त्यांचे मुवमेंट पुरा स्लो होत त्यांचे पडब्याचे चान्स चड असता एक चूर तोवून येऊन जाल्यार पडून फ्रॅक्चर व्हायचे पुरा चान्सेस असता सो फिजिओथेरपिस्ट ओल्ड एज पेशंट आयल्यार प्रायाचे आयल्यार एक ते कैले कंडिशनर आयले असत त्या कंडिशन काय त्या ट्रीटमेंट हवे आम्ही त्या देतो जनरल होऊन त्यांस मसल स्ट्रेंथ हवे जनरल एक्सरसाइज शिकवून देतो त्यांचे पोस्चर कसे समा करवात त्यास हवे जाल्ले बरी एक्सरसाइज देतो बॅलन्स एक्सरसाइज म्हणून येतात बॅलन्स अँड कोऑर्डिनेशन तसले एक्सरसाइज शिकवतो त्या एक्सरसाइज शिकवच्यान त्यांचे फॉल रिस्क पडब्याचे चान्सेस उणे होता ಕೆಲವೊಂದು त्यांचे डेली ऍक्टिव्हिटीज करव बंगवायचो असतो त्या कैले ऍक्टिव्हिटी म्हणून विचारून त्यास असेसमेंट करून त्या ऍक्टिव्हिटी कसे सुलभार करवात नाहीतर त्यास बदल केलं तर अल्टरनेटिव्ह असताय तसले ऍक्टिव्हिटी करूया त्यापूर्वी आम्ही शिकवून देतो आता टोटली तुम्ही आता बोलताना आम्हाला अर्थ होत आहे की ड्रगलेस चिकित्सा क्रम म्हणून काही तुम्ही एक्सरसाइज त्यांचं एक इम्पॉर्टन्स देता हो सोडल्या घेल्या रीती तो एक मेडिसिन टॅबलेट
नाही मात्र काही तुम्ही नाही, देत नाही नाही, पेशंट नाही. नाही टोटली इट इज द फुल ऑफ एक्सरसाइज ಎಕ್ಸಸೈಸ್ ಮೇನ್ होय ಎಕ್ಸಸೈಸ್ होय आता विशेष म्हणून युवा लोकते ಬಗ್ಗೆ आम्ही बोलत म्हणताले त्यांस आता इस्कुलांत स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज नाहीतर आम्ही आधी शिकताना मस्त खेळवते पण एक अवकाश होता आता त्यांना अवकाश भारी होण्या असा तर त्या बदल आद फुल ऑफ सोशल मीडिया ಅಂತ बिझी असतात मोबाईलांत पुरा ते बिझी असताना त्या दखल्या प्राय खेळ रीती समस्या येतात आता चढ होऊन आता पोरांचं लाईक बसून काम करायचे आहे Right. नाहीतर मस्त रोवून काम करायचे आहे हम्म. नाहीतर सेडेंटरी लाईफ म्हणल्या काही एक्सरसाइज करणं तशा बिझी असतात त्यांस मेन होऊन नेक पेन येतात आता होय. नाहीतर बॅक पेन येतात सो नेक पेन बॅक पेन घ्यायचे असं मेन आता बसून काम करायचं आम्ही त्यांच्या बसवायचे पोस्चर कसे असतात त्या करेक्ट करव सांगतो स्ट्रेट बसा चढ बघून बसवे नाही कामा त्या म्हणतो मी त्यांच्या बसवायचे कुर्सी कम्फर्टेबल करेक्ट नेक का सपोर्ट द्यावे नाहीतर बॅक कस करेक्ट सपोर्ट द्यायचे तसले कुर्सी यूज करवे सांगतो मी मस्त रोवून काम करायचे जाल्यार त्यांचं प्रॉपर कम्फर्टेबल शूज नाहीतर फुटवेअर सॉफ्ट सोल फुटवेअर गावतात तसले घालून काम करवे सांगतो मी मस्त रोवायचं जाल्यार मुवमेंट करत असा एक पोझिशन मस्त वेल रोवा नाही कामतो मी IT प्रोफेशन जाल्यार त्यांस घंटे गटले बसतात त्यांस आम्ही लाईक मायक्रो ब्रेक्स घ्यावे म्हणतो मायक्रो ब्रेक्स म्हणजे काम करताना एव्हरी 1 hour चिके उठून तोंड येऊन जाणे करा मी बसून काम करत असताना तेद्दो जॉईंट मुवमेंट्स द्यावे नेक मुवमेंट्स शोल्डर मुवमेंट्स नाहीतर रिस्ट मुवमेंट्स त्या द्यावे सांगतो मी एक्सरसाइज शिकवून देतो नेक स्ट्रेंथ कसे करायचे बॅक मसल स्ट्रेंथ कसे करायचे कोर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज असत त्या शिकवून देतो सो किती आम्ही नेक मसल बॅक मसल स्ट्रॉंग करतो तिथे त्यांचं इंजुरी व्हायचे उणे करवात नाहीतर इंजुरी असल्यावर त्यांतू यावेचे प्रॉब्लेम किती पीक असतात आणि त्या इंटेन्सिटी प्रमाण उणे करवात असा लाईक विचारतेलं डॉक्टर राहुल तुम्ही आता अनेक एक आता ऑपरेशन होता नाही आता कोणाचं एक मायनर ऑपरेशन असतात मेजर ऑपरेशन असतात तर आता इमिडिएटली व्हेरी नेक्स्ट डे डॉक्टरनी फिजिओथेरपी करूया म्हणतात आम्हाला एक घरच्यांचे एक आश्चर्य हवे ते आता ऑपरेशन जाल्ले मात्र असा त्यांना कसं मुवमेंट करू होता चलवे त्यांस कष्ट होतो ते बड्ड्यांसून कसं उतारतात हा पूर एक मस्त क्वेश्चन समज येतात सिरीज ऑफ क्वेश्चन्स त्या कित्या म्हणून एक इमिडिएटली किती एक ऑपरेशन होतो तो एक फिजिओथेरपी चिकित्सा द्याव्या म्हणून की आता मेनले एक जॉईंट सर्जरी केले फ्रॅक्चर झाले नाहीतर रिप्लेसमेंट केले टोटल नी रिप्लेसमेंट नाहीतर हिप रिप्लेसमेंट तर किती बेग मुवमेंट देतात तितके बेग त्यांच्या रिकव्हरी स्पीड होता आम्ही दुःखास म्हणून तसे पाय तोवायचे नाहीतर तसे हात असे धरून तोवायचे झाले तर त्यांचे स्ट्रक्चर असतात आणि ते बरोबर टाईट होतात सो किती लेट मुवमेंट आम्ही स्टार्ट करतो तितके रिकव्हरी स्लो होता तसं म्हणून आता दल्ले एक बेग आता रिप्लेसमेंट सर्जरी पुरा आज सर्जरी केल्या रे उद्या ते स्टार्ट करतात फिजिओथेरपी ते दिवसात ते चलावे स्टार्ट करतात 5 दिवसांनी डिस्चार्ज करतात घरा जाऊन एक्सरसाइज आम्ही शिकवून देऊन असतो त्या कंटिन्यू करा म्हणतात आरंभ त्यांचं कष्ट होईत चिके कॉन्फिडन्स होणे असता असता नाही क्रमेण तुम्ही सांगितलं म्हणजे मुवमेंट चढ होय आम्ही डिस्चार्ज होतो ना असे मुवमेंट करा या ऍक्टिव्हिटीज करवाच या करवा नाही कामा असे एक्सरसाइज कराव्या असे बसव्या त्या पुरा आम्ही त्यांना शिकवून देऊन असतो तसे दल्ले एक बेग आता रिकव्हरी होतात नाही डॉक्टर राहुल आता तुम्ही फिजिओथेरपिस्ट हो असं आता आस्पत्र्यांत डॉक्टर्स असतात नर्स असतात तुमच्या नಡುವೆ एक कसा कोऑर्डिनेशन असता म्हणून एक पेशंट हॉस्पिटलात ऍडमिट झाल्यावर एक एक्झाम्पल झाल्यावर एक सर्जरीस ऍडमिट झालो ऑर्थो फ्रॅक्चर होऊन काय तर होऊन ऍडमिट झाले फर्स्ट डॉक्टर येऊन केस बघतात त्या आम्ही त्या कशाला ट्रीटमेंट हवे त्यांच्या साईडांसून ते सांगतात त्या नर्स फॉलो करतात एक वेळ सर्जरी झाल्यावर त्या साधायला ट्रीटमेंट आम्हाला मी रेफरन्स देतात आम्ही जाऊन त्यास काय त्या ट्रीटमेंट देतो एक वेळ सर्जरी करवे नाही सर्जरीस पेशंट फिट नाही त्याला करवत नाही झाल्यावर कन्झर्वेटिव्ह करतात
त्याच हांवें जाल्ले ट्रिटमेंट रेफरन्स दिले उपरांत आमी त्याच हांवें जाल्ले बरी चड एग्रेसीव होवन ट्रिटमेंट दियत नाय. सर्जरी जाल्यार एग्रेसीव दिता यास जाल्यार चड फोर्स करत नाय आमी. तशें म्हणजे काय तर आम्हाला डाऊट असल्यार आमी डॉक्टर लागीं जावन विचारतो इले हें एक्सरसाइज देवाते नाहीतर इले चलोवाते इले वेट घालवाते नाय तशें. ಈಗ काय तर ड्रग रिलेटेड त्याला रिॲक्शन आयल्यार आमी नर्सस इन्फॉर्म करता. नाहीतर एक्सरसाइज करताना त्याला काय तर प्रॉब्लेम जाल्यार माथेबाळाचे नाहीतर ब्लिडिंग जाल्यार त्या आमी नर्सस इन्फॉर्म करता. ते मागीर डॉक्टर्स इन्फॉर्म करतात. नाहीतर आमी डायरेक्ट डॉक्टर करता असले डायरेक्ट डॉक्टर्सच इन्फॉर्म करता. जसे एक पेशंट आयल्यार खाली आमी म्हणून पुरो एक टीम वर्का बरी काम करता तशें. सम करेक्ट. तुमच्या नಡುವೆ एक लायक बांधव्य थंय हवा होता नाही. होय. होय होय. आता विशेष न्यूरो रिलेटेड समस्या असल्या पेशंट येता म्हणल्यार पॅरालिसिस म्हणत घेऊया त्यास इनिशियली डॉक्टर्स आणि ट्रीटमेंट देतात त्या परांत फिजिओथेरपी ते पात्र कसं असता. आता स्ट्रोक म्हटल्यार एक ब्रेन असं डॅमेज व्हायचे एकत बीपी चढ होऊन ब्लीड होऊन डॅमेज होता होय. रक्त लीक होऊन नाहीतर एकत रक्तनाळ ब्लॉक होऊन होय. त्या ब्रेन असं रक्त गाळून असताना त्या पार्ट डेड होऊन स्ट्रोक होता. ओके. सो ते स्ट्रोक काही होता त्याचे रिलेटेड आम्हाला बॉडीत इफेक्ट येतात. आता लेफ्ट साइड जाल्यार राईट साइड यू कॉमन होऊन लेफ्ट साइड जाल्यार राईट साइड डॅमेज वीकनेस होता. राईट साइडाचे हात काम करत नाही पाय काम करत नाही तसे असतं. सो एकदा डॉक्टरचे पूर त्या एमर्जन्सी कंडिशन पूरा समज आल्यापर्यंत बीपी त्याचे कंट्रोल झाल्यापर्यंत पुरा फिजिओथेरपिस्ट सांगतात. आम्ही त्या फिजिओथेरपिस्ट जाऊन असेसमेंट करून त्याला किती डॅमेज झाला किती मुवमेंट करवा होता कसं त्याला मुवमेंट मोबिलाय चलो होताय ना त्याबरोबर बघून त्यास रिलेटेड होऊन आम्ही ट्रीटमेंट प्लॅन करतो. युजली आम्ही त्यांचं फर्स्ट असं त्यांचं काही मुवमेंट करवत हाताच बल हातात बल तसे आम्ही ते चढवून एक्सरसाइज देत स्लोली ते असं मुवमेंट आयल्या बरी रक्तसंचार चढ होता नाही रक्तसंचार नाही त्या ब्रेन रिकव्हरी जाल्ल्या बरी ब्रेन रिकव्हरी जाल्ल्या बरी तिथे मेन मुवमेंट यावे स्टार्ट होता. तर त्या रिकव्हरी यावेचे टाइम तर मस्त असता. स्ट्रोक जाल्ल्या पेशंट असं मेन पेशन्स हवे ताळमे हवे. एक दिस 2 दिवसांनी काही रिझल्ट येत नाही महिने गटले घेता केला वर्ष गटले घेता. सो ते असं ताळमे इम्पॉर्टंट असता. तिने 1-2 सेशन फिजिओथेरपी करून नाहीतर 1 महिना फिजिओथेरपी करून काही इम्प्रूव्ह सोडल्यार त्या असल्या मुवमेंट मिक्टन वापस जाता फुल डेड होता. सो किती समय सर त्यांस करव होता तितके समय सर मुवमेंट देत हवे तिथले स्ट्रोक चे ब्रेन डॅमेज होऊन आमचे हात करेक्ट असता पाय पुरा करेक्ट असतं ब्रेन रिकव्हरी हवे टाइम घेता. सो स्लो प्रोसेस होऊन असतात. सो स्ट्रोक फिजिओथेरपींत पेशंट असो फिजिओथेरपिस्ट असो ताळमे इम्पॉर्टंट हवे. आता फिजिओथेरपी हा एक चिकित्सा म्हणून सांगते मस्त ताळमेन करवते एक काम पेशंट असो हवे आणि ಫಿಸಿಯೋಥೆರಪಿಸ್ಟ್ ತಾನ್ಸೋ ಹವೆ नहीं विशेष आता उद्योगते ಬಗ್ಗೆ आम्ही बोलता म्हणताल्यार बॅचलर्स ऑफ फिजिओथेरपी झाल्या प्रांत मास्टर्स इन फिजिओथेरपी म्हणून करतो आम्ही नाही. आता हा एक शिक्षण केल्या परांत एक उद्योगते अवकाश कसा असता. बॅचलर्स 4 इयर्स असता होय. त्या झाल्यापर्यंत एमपीटी म्हणून असता. एमपीटीन आम्हाला हवे जाल्ले कोर्स सिलेक्ट करवा होता. एमपीटीन आम्हाला कार्डिओ असता न्यूरो असता ऑर्थो असता स्पोर्ट्स असता तसे मस्त व्हरायटी स्पेशलायझेशन असतात त्या आम्हाला चूज करवात. मी घेता जाल्यार पण पीएचडी जाल्यार पीएचडी करवा होता. त्याच्यापर्यंत बॅचलर्स होऊन क्रॅश कोर्स करवा होता. टेपिंग म्हणून येता कपिंग म्हणून येता ड्राय निडलिंग नंतर डिप्लोमा इन स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग तसले कोर्स असतात. स्पोर्ट्स रिहॅबिलिटेशन म्हणून कोर्स असतात त्या करवा होता. मी जॉब ऑपॉर्च्युनिटी बघू गेल्या गव्हर्नमेंट साइड बघू गेल्यार पुरा सेंट्रल गव्हर्नमेंट हॉस्पिटलांत असता स्टेट गव्हर्नमेंट हॉस्पिटलांत असता ESI हॉस्पिटलात असता. डिफेन्स मिलिटरी त्यांतो फिजिओथेरपी ऑपॉर्च्युनिटी असते. रेल्वे संत असतात. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया त्यांतो बदल स्पोर्ट्स फिजिओथेरपी सिलेक्ट करतात. प्रायव्हेट बघू गेल्यार पुरा हॉस्पिटल असता क्लिनिक्स अंत असता
ಈಗ ರಿಹ್ಯಾಬಿಲಿಟೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ಕರ್ತ ತೆಂತು ಗಾವತ ಈಗ ಎಂತು ಓನ್ ಸೆಟಪ್ ಗಾಲ್ವಾತು ಕ್ಲಿನಿಕ್ ಆಯ್ತು ಹೋಮ್ ವಿಸಿಟ್ करवातं आयतर प्रायव्हेट MNC कंपनीज मल्टीनॅशनल कंपनीज त्यांतो आता फिजिओथेरपी घेतात त्यांच्या वर्कर्स ट्रीटमेंट द्यावे म्हणून गे लोकल स्पोर्ट्स क्लब गावता त्यांतो फिजिओथेरपिस्ट चूज करतात आता ओके ओके उद्योगात अवकाश मस्त असा नाही ಹಾ? ವ್ಯಾಪ್ತಿ ವಿಶಾಲ ಅಸ ಅವನು आता हे ಫಿಸಿಯೋಥೆರಪಿ म्हणताना ह्याच्या ಬಗ್ಗೆ ಕೆಲವು ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ ಪರ ಅಸ ಜನಗಳಿಗೆ ह्याच्या ಬಗ್ಗೆ ಚೂರು ವಿಚಾರ सांगतावा तप्पू कल्पना म्हटलं एक फिजिओथेरपी म्हटलं मसाज म्हणतात होय खाली मसाज नाही फिजिओथेरपीत एक पार्ट असत मसाज तर आम्ही फिजिओथेरपीन मस्त टेक्निक्स यूज करतो होय एक ट्रीटमेंट देवे जाल्यार एक्सरसाइज देतो मॉडॅलिटीज यूज करतो मुवमेंट्स यूज करतो मागीर त्यांस ट्रेनिंग देतो कसे करवायचे सो ओवरऑल ट्रीटमेंट देतो खाली मसाज नाहीतर खाली एक मॉडॅलिटी यूज करवायचे नाही मागीर एक फिजिओथेरपी म्हटल्यार खाली सर्जरी जाल्यापर्यंत मानतर फिजिओथेरपी हावे म्हणून ಕೆಲವು ಕೇಸ್ ಅಂದ್ರೆ ಸರ್ಜರಿ ವೈನಸೆವು ಫಿಸಿಯೋಥೆರಪಿ ದೇವನು ಸರ್ಜರಿ ನತ್ತನ ಸಮ करता ಮಿಗ್ಗೆ ಕೆಲವು ಕೇಸ್ ಅಂತ सर्जरी करवे फिट असत नाही पेशंट डॉक्टर संस करवित नाही सर्जरी तसले केस अंतू डॉक्टर्स फिजिओथेरपी देऊन बेटर करवे आम्हाला रेफरन्स देतात ಮಿಗ್ಗೆ फिजिओथेरपींत ಕೆಲವು ಲೆಕ್तात मस्त दुःख होते ट्रीटमेंट देताना त्यांच्या कंडिशनवर असतात आता सर्जरी झाल्यापर्यंत फिजिओथेरपी देताना मस्त दुःख होते बट ಕೆಲವು पेशंट्स खाली दुखून उण्या करवा म्हणत डॉक्टरांनी सांगतात फ्रोजन शोल्डर म्हणता तो दुःख असते शोल्डर अंत तर त्या उण्या करवा डॉक्टरांनी फर्स्ट सर्जरी करत नाही फर्स्ट डॉक्टरने म्हणतात फिजिओथेरपी करा दुःख येऊन दे ಮಿಗ್ಗೆ फिजिओथेरपी म्हटल्या मेन त्यांत एक दोन सेशन नंतर रिझल्ट येत नाही कंटिन्युअस होऊन करोवे जनानी लेको नाही का मग मी 5 दिवस केले 10 दिवस केले अनको काही रिझल्ट नाही त्यांच्या कंडिशन ते कधी आले ते किती डॅमेज झाले ते त्याच्यावर असता मिगे एक लेखतात या एक्सरसाइज किती करोवे आम्ही काम करतो डेली घरा काम करतो त्यांतूच एक्सरसाइज होता तसं नाही आता काम करताना आम्ही एकच केलं तर एक मुवमेंट करत असतो काहीतरी अंचलवायचे झालं कदा आम्ही अंचलताना आमचे बॅकच लोड पडत असता त्या पार्टस लोड पडून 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 मी दुःख स्टार्ट होते तद्दा फिजिओथेरपी म्हटलं त्या बॅक मसल आम्ही कैलास लोड पडतो त्याच्या लोड घ्यायच्या वरी एक्सरसाइज शिकवून स्ट्रेंथ करतो सो फिजिओथेरपी बदलत आम्ही काम करताना मुवमेंट आहे काय त्या ऍक्टिव्हिटी आहे त्या बदलत आहे तसं सम आता तुम्ही आता ह्या एक कालांत फिजिओथेरपिस्ट होऊन काम करीत असाव ह्याच्या अगदी 10 वर्ष आधी म्हणलं नाहीतर 15 वर्षात आधी तेव्हा एक फिजिओथेरपी ते एक ट्रीटमेंट चिकित्सा क्रम कसा होता बघ गेला आता बघ गेला मस्त डिफरन्स असा आता पुरा हेल्थ केअर इंडस्ट्रीन तो मस्त टेक्नॉलॉजी वाईज नाही चढ झालांचा इम्प्रूव्ह झालांचा मशीन त्याचा चढ होऊन ते आता 10 वर्ष आधी एक पेशंट असं उठवे झाल्यावर 2-3 जण लागून असे उठवत होते आता त्या सो लिफ्ट हायड्रॉलिक लिफ्ट तशा राहिल्यांचा सो एक जण एक 100 kg असल्याचे पेशंट असं उठव होता ಮಿಗ್ಗೆ ಫಿಜಿಯೋಥೆರಪಿ ಬಗ್ಗೆ गेला टेक्नॉलॉजी टेलिफिजिओथेरपी म्हणायला टेलिमेडिसिन बरीत आता एक पेशंट आयलो सर्जरी केली तर इथे करून बदल गाव असतात त्याला डेली इथे चान्स असत नाही तर आम्ही त्याला डिस्चार्ज होताना आम्ही एक्सरसाइज शिकवून देतो मिगे फॉलोअप करूया त्याला व्हिडिओ कॉल करून काय ते करतात होतं कसे एक्सरसाइज करतात होतं त्याबरोबर बघ होता टेलिफिजिओथेरपी ಮಿಗ್ಗೆ ಸಾಫ್ಟ್ವೇರ್ ಸೈಲೆನ್ಸ್ मस्त अगदी झालं पुरं बरवून तो होत आता एक पेशंट येताना त्याच्या हिस्ट्री काय ते असेसमेंट आम्ही काय ते केल्यांचा त्याला काय ते ट्रीटमेंट दिल्यांचा तो किती इम्प्रूव्ह झाला असा त्या पुरा आम्ही त्या सॉफ्टवेअर जाणून ठेवल्यावर तर नेक्स्ट येताना डायरेक्ट त्याचे नाव घातलं झालं पुरा डिटेल्स म्हणजे त्याला घरात जाऊन काय ते एक्सरसाइज करावं म्हणून त्या सॉफ्टवेअर असतात त्या जस्ट त्याला शेअर केलं झालं आम्ही सांगून देऊ नाही डॉक्टर फिजिओथेरपिस्ट काम मस्त होण्या होता मिಗ್ಗೆ
व्हर्च्युअल रिहॅबिलिटेशन म्हणून आसा. हां. व्हर्च्युअल रिहॅबिलिटेशन म्हणल्यार आमी काय ते एक्सरसाइज सांगोवया ते केल्यावन सारतो वयतली. सो त्यास एक स्क्रीन आणत त्या आम्हाला कैल्या टायपाचे एक्सरसाइज हव्या तसल्यान ते एक गेम आहे टास्क येता. सो आम्ही त्या पेशंटास त्या गेम नंतर टास्क कंप्लीट करा म्हणून सांगोवया. त्यात आमले नेक्रान्स पुरा शिकवताना फिजिओथेरपी देताना त्या व्हर्च्युअल रिहॅबिलिटेशन मस्त हेल्प होता. सिम्युलेशन बेस्ड ನಿಗೆ ಮೊಡಾಲಿಟೀಸ್ ಅಂತ ಮಸ್ತ್ ಇಂಪ್ರೂವ್ ಆಯ್ಲೆನ್ಸ್ ಆತ ನಿಗೆ ಮೊಡಾಲಿಟೀಸ್ ಪ್ರೀ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮೊಡಾಲಿಟೀಸ್ ಅತ್ತ ಅದೇ ಕಂಡೀಷನ್ असल्या आम्हाला जाऊन त्या कंडिशन किती फ्रिक्वेन्सी हव्या किती इंटेन्सिटी हव्या सेट करावं नाही त्यांचं तर ऑलरेडी सेट होऊन असतं. आम्ही जस्ट जाऊन या पेशंट या कंडिशन सिलेक्ट करून त्या मॉडॅलिटी द्यायला झाल्या त्यात डोसेज पुरा डिसाइड करता. मस्त इम्प्रूव्ह झालं. तंत्रज्ञान मस्त म्हणजे कॅमेरा सायलेन्स AI कॅमेरा सेन्सर्स रायलेन्स त्या अटॅच केल्या नंतर त्या कॅमेराच्या द्रस आम्ही एक्सरसाइज करायला सांगितल्या. पेशंट करताना तो कसे करतोस एक्सरसाइज त्याच्या मुवमेंट कसे असा त्यानंतर डिव्हिएशन तवून येऊन जात आहे रॉंग पोझिशन करतोस आहे त्या मसल करेक्ट यूज होत आहे नाही त्या पुरा फीडबॅक देत असता. सो त्या आम्हाला कळता आम्ही पेशंट इझी येऊन शिकवा होता या मुवमेंट करताना या पोस्चर असे असे होत असं त्याला एक फीडबॅक देतात त्या आम्ही रिपोर्ट मेंटेन करवा होता. आम्हाला सांगत फर्स्ट येताना तुझे मसल्स नंतर अँगल इकते होते आता 1 2 3 ट्रीटमेंट झाल्यापर्यंत इकते इम्प्रूव्ह झाल्यांचा. सो पेशंट असो एक बघबचे वरी रिपोर्ट गावता पेशंट एव्हिडन्स प्रूव्ह मस्त बेटर झाल्यांचा. लाईक विचार दिलो डॉक्टर राहुल तुम्ही आता आता आम्ही एक काम करीत असतो सडन होऊन एक कुसकू येते म्हणून सांगतो आम्ही एक सडन होऊन दुःख यावे ते सो ह्याच आम्ही केले रीती ते एक चिकित्सा देवत सडन दुःख आता काय ते काम करताना नाही जर केलताना सडन दुःख पडल्या एक आम्ही स्प्रेन म्हणतो नंतर आता मसलांत पेन असले स्ट्रेन म्हणतो. सो सडन दुःख झालं केद्दो एक आम्ही रेस्ट देऊया आम्ही काय ते काम करतो आहोत ते सोडून चिके रेस्ट देऊया. मग एक आता काय तर लागून दुःख झालं ते स्वेलिंग आयलं त्यास आईस पॅक देऊया. ओके मग मस्त स्वेलिंग असल्या कंप्रेशन बँडेज म्हणून असतं काहीतरी एक लाईट त्यास बँडेज करतो. पायान पुरा स्वेलिंग असल्या निघताना चिके एत्तर करून निजवूया मिग्गे दुःख निघाल्यानंतर डॉक्टर्स कन्सल्ट करावा. सडन दुःख पडल्या एक रेस्ट देऊया आईस करवात मिगे कंप्रेशन बँडेज म्हणून त्या करवात मिगे चिके एत्तर करून एक दिस नाही 2 दिवस बघवात मिग्गे उन्हे झाल्यानंतर कन्सल्ट करावा. आणि ಕೆಲವೊಂದು दुःख असते त्या ಕೆಲವೊಂದು बॅक पेन मस्त समय दर्शन असता नंतर गांठ दुःख चढ असता चिके उन्हे होऊन असतात काहीतरी एक एक्स्ट्रा काम करतात नाहीतर काहीतरी फंक्शन असतात चढ चलतात त्यात चान्स मग त्यांनी ती दुःख चढ होते. त्याच्या टायमार असली दुःख चढ झाल्यावर आम्हाला हॉट पॅक द्यावा चिके रिलॅक्स होता. दुःखत नसताना दुःख आल्यावर आम्ही आईस पॅक ठेवूया त्या लागून ब्लिडिंग पुरा असल्यावर काही करवा नाही डॉक्टरला जाऊन लाईक विचार दिलो डॉक्टर आता आम्हाला कन्फ्युजन होते केद्दो आम्ही हॉट पॅक देव्या केद्दो कोल्ड पॅक देव्या आम्ही सांगत हे एक स्पष्ट करून देता. युजली आता कोल्ड पॅक म्हटल्या अक्यूट इंजुरी आता सडन आम्ही चलन असताना चलन जायत असतो नाहीतर काहीतरी काम करतो काहीतरी लागलंय सडन पेन स्टार्ट झालाय त्यात आम्ही आईस पॅक क्रोनिक पेन म्हणत आता आम्हाला गांठ दुःख असत मस्त वर्ष दर्शन असत नाहीतर बॅक पेन असतात मस्त वर्ष दर्शन असत तसल्या दुःखीस आम्ही हॉट पॅक ठेवतात. स्टिफनेस असतात आर्थरायटिस केस रुमेटेड आर्थरायटिस पण येतात आणि तो आमची बोटा पुरा स्टिफ असतात सकाळी उठताना मस्त स्टिफ असतात तसले क्रोनिक कंडिशन नंतर आम्ही हॉट पॅक ठेवतात. सो कद्दम आईस पॅक म्हटल्या सडन पेन येताना नत्तल्याकडे पेनत नुसताना पेन आयल्यावर आईस पॅक असल्या पेन ते चढ झाल्यावर हॉट पॅक ह्या पूर आम्हाला जनसामान्याचे हा विचार हवा होता नाहीतर आम्ही हॉट पॅक देऊ तिकडे कोल्ड पॅक देऊन त्या आणि समस्या आणि चढ करून द्याव्या होता
सांगत आता तुम्ही तुमचे एक शिक्षण होऊन तुम्ही एक वृत्ती जीवन आरंभ केलं आणि तुम्हास अनुभव सुमार दालो आता 5 वरेस चढ दाले आता अनुभव तुमते हाय एक वाडवते ಹೆಂತೆ एक विचाರಂत तुमते अम्मा अप्पा ಹೆಂತೆ एक उडास काढून विचार देवते शिकताना मस्त सपोर्ट केलं सा सकाळी बेग उठवे टिफिन तयार द्यावे ऑब्विसली पैसे फीस भरवे त्याच पुरं मस्त सपोर्ट केलं सा काम गावल्यापर्यंत मस्त सपोर्ट केलं सा लेट झालं काही विचारत नाही म्हणजे मी काय तर बदल कोर्स करतोय नाहीतर बदल तर इमिडिएट दुड्डावे त्याच पुरा काही विचार दिले सो तुमते खेळ एक काम असो नाही म्हणून नाही सांगितलं म्हणतले नाही नाही पुरा रीतीन तो तुम्ही प्रोत्साह देणे प्रोत्साह दिले. सही आहे ओके समा आता आम्ही स्क्रीन अंतर फोटोज बघूया या अल्ट्रासाऊंड ट्रीटमेंट म्हणतो आम्ही मग बरेच एक पॉइंट पेन असतात युजली स्पोर्ट्स इंजुरी म्हटल्यार ओव्हर यूज इंजुरी होतात एक बॅडमिंटन प्लेयर म्हटल्या मस्त रिस्ट यूज करत असतो करतात नंतर क्रिकेट म्हटल्या मस्त रिस्ट यूज करतात त्या यूज करून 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 टेंडॉन इंजुरी होतात टेंडिनायटिस म्हणतात तसे लोकल पेन असले एक पॉइंट आणि काही तर पेन असल्या आम्ही अल्ट्रासाऊंड ट्रीटमेंट देतो अल्ट्रासाऊंड वेव्स एक पेन उण्यावर हेल्प करतात म्हणजे एक त्या इंजुरी झाल्या टेंडॉन हिलिंग हवं डीप हिटिंग मॉडॅलिटी म्हणतो असे देताना आम्हाला काही फील होत नाही तर त्या टार्गेट एरिया काही त्या इंजुरी झाल्यांचा त्यांच्या टेम्परेचर चेड करवा हेल्प करता त्या टेम्परेचर चेड झाल्यावर ते रक्त सप्लाय चेड होता सो रक्त सप्लाय चेड झाल्यावर हिलिंग चिके फास्ट होता तसे आम्ही अल्ट्रासाऊंड मशीन यूज करतो ट्रीटमेंट ते किती ड्युरेशन देतं अल्ट्रासाऊंड त्या कंडिशनवर असा मिनिमम 8 to 10 मिनिट्स देतो आम्ही अक्यूट केस त्यांतो कंटिन्युअस मोड इंटरमिटंट मोड म्हणून असतात आता कंटिन्यू बोनी एरिया पुरा असल्यार ते कंटिन्युअस मोड देत नाही आम्ही इंटरमिटंट देतो सोडून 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 त्या म्हटल्या देवाचे कंटिन्यू होतो तर ते डोसेज देवाचे कट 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 इथे येतात तसे नेक्स्ट या टेन्स म्हणून ह्या मिशीन नंतर मल्टिपल असा टेन्सो असा IFT असा मल्टी कॉम्बो मिशीन मिगे हे असा स्टिम्युलेशन आता ते द्यावेचे त्या टेन्स आता काही तोरले एरिया असा अल्ट्रासाऊंड दखले हेड एक पॉइंट असते आता पेशंट अस पुरा बॅक म्हटलं इडी बॅक पेन असता नंतर डिस्क प्रॉब्लेम आयल्यार बॅक आणसून पुरा पाय दुःख येत असते तसले तोरले एरिया असल्यार आम्ही टेन्स देतो नंतर IFT म्हणून असतं त्यांचं मिशीन आणतं त्या यूज करतो मी एक नऊ स्टिम्युलेशन म्हणून येतं आता एक नरक कट झाले ऍक्सिडेंट नाहीतर नव इंजुरी झाल्या तर इंजुरी आता काही होते त्याच्यानं काल बलत असत नाही असं त्यांचं मुवमेंट करवत येत नाही तर असले इलेक्ट्रिक स्टिम्युलेशन देतो आम्ही स्टिम्युलेशन नंतर पेशंट असं करव येत नाही तर आर्टिफिशियल होऊन त्या करंट स्टिम्युलेट करतात त्याद्वारा त्यांचं मुवमेंट येतात त्याद्वारा त्यांचं मुवमेंट करवही सुलभ होता तसं नेक्स्ट ह्या एक्सरसाइज शिकवायच्या एक्सरसाइज आम्ही स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस बदल मॉडॅलिटी इन्स्ट्रुमेंट यूज करतो आता ते डंबेल स्ट्रेंथनिंग करवा द्यायचे मग मशीन्स असत जिम्मांत असल्या बरेच बदल मशीन असत ते स्ट्रेंथ एक्सरसाइज द्यावे यूज करायचे आम्ही ह्याच आम्ही रेसिस्टन्स बँड म्हणतो आता पुरेकडे आम्हाला डंबेल नेऊन द्यावं येत नाही 1 kg 2 kg पुरा बदल डंबेल देऊन येत नाही त्या आम्हाला ट्रॅव्हल करताना नाहीतर आता घरा जाऊन एक्सरसाइज देताना या पुरा इझी होऊन नाही होता सो डंबेलच्या बदल इलास्टिक रेसिस्टन्स बँड असता या वरताना टाईट होता सो या रेसिस्टन्स बँड यूज करतो आम्ही या पेशंट आता ऍडमिट झालेल्या पेशंटांचं आम्ही वेन लोकांना ते जाऊन बघतो त्या ट्रीटमेंट द्यायचे स्ट्रोक पेशंट रोचे ट्रीटमेंट द्यायचे त्यांचं स्ट्रोक त्यानं या औषध आम्ही कोणाला OPD सेवा होत नाही नाहीतर त्यांचे कष्ट होतो
त्यावेळेस आम्ही ऍडमिट जाल्ल्यास डॉक्टर असेल पेशंट असे ह्या वॉर्डान रेफरन्स देवन आसता आमी थंय जावन तांच कैला हांवे जाल्ले एक्सरसाइज शिकोवचे टॉप बसले म्हाजे अण्णा बालकृष्ण प्रभू मगे अम्मा संध्या प्रभू मगे येवनी माझे भाव गोकुल थंसून माझी होनी अश्विनी मगे फाटल्यानसून मी डॉक्टर राहुल तुम्ही आता स्टुडिओस येऊन तुमचे ज्ञान तुमचे अनुभव आणि ह्या फिजिओथेरपींत असं ते एक चिकित्सा क्रम इंगड इंगड दुःख असल्याला त्यास देवते क्रम चिकित्सा क्रम ह्या पूर तुम्ही आम्हास एक अर्थ हवे ते मनके उदाहरण मूलक आम्हास तुम्ही प्रात्यक्षिके म्हणत सांगू आम्हास एक विवरण देलो तुम्ही ते येऊन ह्या ज्ञान वांटवल्यास तुम्हास धन्यवाद आणि देव बरं करून म्हणतो मला एक इथे गुरुत्व ऑपॉर्च्युनिटी दिले तुम्हाला विश्व कोंकणी केंद्र म्हणजे प्रतिबिंब ತಂಡ पुऱ्यांसो मी धन्यवाद सांगते तुमचे पुढले जीवनांत तुम्हास यश गावून दे आणि सुमार रोग्यांस एक सेवा करूत एक भाग्य तुम्हास गावून दे म्हणून अनेकदा देवालागी मागून घेतो ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळे सो ते बरं करून दे आणि धन्यवाद म्हणून सांगित सर्वे जना सुखिनो भवंतु